बीडमध्ये वाळू माफियांची सध्या गुंडगिरी पाहायला मिळते. संतप्त शेतकऱ्याला चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. हा व्हिडिओ सध्या सगळीकडेच व्हायरल होत आहे. बीड जिल्ह्यात दिवसेंदिवस वाळू माफियांची गुंडगिरी वाढत असल्याचे प्रकार समोर येत आहेत. असं असतानाच आज पुन्हा एक वाळू माफियाच्या गुंडगिरीचा व्हिडिओ बीडमध्ये सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ज्या व्हिडिओत शेतकरी पिकांच्या नुकसानीबाबत वाळू माफियांना जाब विचारतायत, तू इथंच थांब, तुला जाऊ देणार नाही, तहसीलदाराची गाडी येईपर्यंत थांब, असं म्हणणाऱ्या शेतकऱ्याला बाजूला करत चिरडण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार व्हिडिओत कैद झालाय. हा व्हिडिओ बीड तालुक्यातील पारगाव सिरस या गावच्या सिंदफणा नदीलगत असल्याचं बोललं जात आहे. ते खाली उलटायचं डॉक्टर, ते पाहिलं लागेल. खाली उलटून मी सगळं करतो, पण हे हवं सोड डॉक्टर, डॉक्टर इथंच घडलं पाहिजे. आता सगळं डॉक्टर लगेच फोन करतो मी. आमच्या वावरात इथं वावर डॉक्टर आजीवर हलायचं नाही. हवं सोडली डॉक्टरची, त्या एक मिनिट हवं सोड पाहिजे. मी काय म्हणतोय, तू डॉक्टर हे बंद करी डॉक्टर अजिबात डॉक्टर अजिबात हलायचं नाही. हलायचंच नाही अजिबात, आत्ता धरलेलं धरलं जाग्या. तुम्ही वावरत नाही हलत, तुला डॉक्टर अजिबात हलायचं नाही. तू डॉक्टर हलायचंच नाही अजिबात तुम्हाला. हा काय केस वाकडं होती डॉक्टर फोडे या बर नाही वावरत वावरत नाही कसे. ते जाऊन दे, मी आज आलो. मी काय म्हणतो, हे भरले हे भरले नाही का. मी काय म्हणतो, हे वावरत कसले गेले खड्डे. कोणते हे मी केले, तुम्हाला डोळे गेले का इथं. जागा कुठे धरले, धरले तुम्हाला दिसले का तिथे. मी काय म्हणतो, हे समजा अजिबात आलंच नाही डॉक्टर. डॉक्टर आलंच नाही गाडी इथे आवडतो. गाडी इथे तुम्हाला सांगतो काय, तुम्हाला काय व्हायचं. डॉक्टर फोडे ना गाडी इथे तैसे लाईस पाच मिनिट. हा ला फोन फोन ला फोन ला. तहसीलदार पद कलेक्टर पद अर्ज केले सर. तीस शेतकऱ्याची कर्ज आहे ही. अजिबात हलत नाही नोकरी म्हणा. ट्रॅक्टर हलायचं नाही, खाली करायची. जाय होती ट्रॅक्टर हलायचं. आम्ही उभा घर आहे.